हुशार पक्षी. एक होतं शेत. त्या शेतात हिरवागार पीक छान वाढलं होतं. त्या दाट पिकात एक पक्षी आणि तिचे पिल्ले राहत होती. एके दिवशी पक्षीने घरट्यातून बाहेर पडली. घरट्यात पिल्ले निमूट बसली होती. त्याच वेळी शेतकरी आणि त्यांचा मुलगा शेतात आला. हिरवंगार शेत वाऱ्याच्या लाटेवर डुलत होतं. हिरव्यागार शेतातली दाणेदार कंस बघून शेतकरी मुलाला म्हणाला, "बघ बेटा, पीक तयार झालं आहे. उद्या आपल्या ओळखीच्यांना पीक कापणीसाठी निरोप दे." पक्षिणीच्या पिल्लांना हे ऐकलं. ती घाबरली. त्यांना वाटलं आता आपल्याला या शेतातून दुसरीकडे जावं लागणार. आई घरी परतली. पिल्लांनी घडलेली सारी हकीकत सांगितली. आईनं अगदी शांतपणे पिल्लांना ऐकलं, हसली आणि म्हणाली, "यात काही घाबरण्यासारखं नाही बाळांनो. तुम्ही बघा, शेतकरी दादांनी कापणीसाठी ओळखीच्यांना बोलवलं. ते बोलवल्यावर बरोबरच थोडंच काही येणार आहेत. तुम्ही बिलकुल काळजी करू नका, निर्धास्त राहा." दुसरा दिवस उजडला. पक्षीने सांगितल्याप्रमाणेच घडलं. शेतात शेतकरी दादा आले, पण दुसरे कोणीही आलं नव्हतं. चौथ्या दिवशी शेतकरी दादा आपल्या मुलाला म्हणाले, "नाही येत ना कुणी? जाऊ दे त्यांना. त्यांच्या नादी नको लागायला. आपण सोयऱ्यांना बोलवावं म्हणतोय. तू आज सर्वांना सांगून ये बरं. उद्या सकाळी कापणी सुरू करायची आहे." पक्षिणीची पिल्ले आता मात्र खरी घाबरली. आई बाहेर आल्या त्यांनी ही गोष्ट आईच्या कानावर घातली. पक्षी पिल्ले म्हणाली, "आई, उद्या सकाळ होण्याच्या आतच आपण दुसऱ्या ठिकाणी नेऊन सोडायला हवं." पण घाबरट पिल्लांचं हे ऐकून पक्षिणीवर काही परिणाम झाला नाही. ते अजून म्हणाले, "कापणीसाठी उद्याही कोणी येणार नाही. बघा बाळांनो, आपल्याला मुक्काम हलवायची काहीच गरजच भासणार नाही." पक्षिणीचं म्हणणं यावेळी खरं ठरलं. दुसऱ्या दिवशी कापणीसाठी कुणीही आलं नाही. पुढच्या 2-4 दिवसातही कुणाचाही पत्ता नव्हता. शेतकऱ्याला जाणीव झाली, आपल्याशिवाय काही खरं नाही. तो मुलाला म्हणाला, "मीच खरा मूर्ख बरं का. उगीचच दुसऱ्यांच्या भरोश्यावर बसलो. माणसानं आपलं काम आपणच करायला पाहिजे. याची काळजी त्याने घेतली तर काम नक्की होतं. उद्या सकाळी मी, तू आणि तुझी आई आपण सारे मिळून पीक कापणी करूया. आपल्याला दुसऱ्या कुणाचीच आता मदत नको. तू लोहाराकडे जाऊन विळ्याला धार लावून आण." पक्षिणीच्या पिल्लांनी हे संभाषण ऐकलं. आईला पिल्लांनी हे सर्व काही सांगितलं. आई म्हणाली, "ठीक आहे बाळांनो, आता मात्र आपल्याला मुक्काम हलवावाच लागेल. चला आताच निघून जाऊया." एकानंतर एक पिल्लांना चोचीत हळूवार अलगद उचलून सर्व पिल्लांना तिने सुरक्षित जागी हलवलं. आणि खरोखर दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत शेतकऱ्याने पिकाची कापणी केली होती.